हाय गाईस, तर माझ्या मम्मीने आज झाडे लावले आहे. तर हे झाड कशाचं आहे? हे कर्दळीचं आहे, हे हे शेवंतीचं, हे विड्याच्या छोटं? पानाचं आणि हे कशाचं आहे नाही माहिती, पण हे विड्याच्या पानाचं आहे. आणि हे छान आहे, मोगऱ्यासारखं खूप छान वास येतो याचा. आणि हे आजच लावले हे निंबोनीचं निंब येतात. ह्या हा. पूर्ण जळालं होतं, फुटले आता. हे पण निंबाचं. हे हे ह्याला निळे फुलं येतात, मला हा. नाव नाही सांगता येणार. आणि हे पण मोगऱ्याचं, हे हे पण मोगऱ्याचं. ते पाणी घातल्यावर म्हणतात बुद्धी वाढते, ते येते. हे कढीपत्त्याचं आहे, पण अजून काही फुटलं नाही, ते मधी जळून गेलं. आजच लावलंय. हं. हा. आणि हे पण कर्दळी आहे. हे इथं गुलाब आहे, गुलाब. फुटलं नाही अजून, काल परवाच लावलंय. हे पण मोगऱ्याचं आहे. आणि हे